कोकणामध्ये प्रॉपर्टी शोधताय ते पण तुमच्या बजेटमध्ये, आणि ते पण मुंबई गोवा हायवे टच, आणि मुंबई पासून फक्त 2.5 तासाच्या अंतरावरती, तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। आता आहे आपण अंचित कॉम्प्लेक्सच्या जवळ, आणि तो आहे कोलाड स्टेशनच्या बरोबर समोर। हा 1 BHK चा फ्लॅट आहे। हा तुम्हाला 21.5 लाखापासून स्टार्ट होणार आहे। त्यानंतर हा फ्लॅट फुल्ली फर्निश आहे। याच्यामध्ये तुम्ही जे काही वस्तू बघताय त्या सगळ्या तुम्हाला ॲज इट इज भेटणार आहेत। त्यानंतर हा रेरा रजिस्टर प्रोजेक्ट आहे आणि ओसी रिसिव्ड आहे। त्यानंतर हॉल आणि बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे, आणि समोरच दिसतोय तुम्हाला मुंबई गोवा हायवे। त्यानंतर हा किचन मधल्या वस्तूही तुम्हाला ॲज इट इज भेटणार आहेत। त्यानंतर इकडे वॉशरूम आणि या साईडला बाथरूम, ते पण फुल्ली टाइल्स लावलेले आहे। हा आहे 1 RK विथ टेरेस बाल्कनी विथ माउंटन व्ह्यू, आणि समोर बाल्कनी आहे याची, इकडे किचन आणि इकडे बाल्कनी, आणि 1 RK 12.5 लाखापासून स्टार्ट होणार आहे। आणि हा ही फुल्ली फर्निश फ्लॅट आहे। तर कशी वाटली जागा? त्यामुळे सुवर्ण संधी कोकणातली मिस करू नका, आणि लवकरात लवकर फ्लॅट बुक करा। अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता।